झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला। भंडारा जिल्ह्यामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिलं जात होतं। ती बातमी आम्ही लावून धरली आणि त्यानंतर झी 24 तासच्या बातमीची दखल घेऊन चौकशी केली असता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयातील 7 पैकी 3 कर्मचारी बनावट दिव्यांग प्रमाणपत्रामुळे भरती झाल्याची माहिती समोर आली आहे। त्याची माहिती झी 24 तासला सूत्रांनी दिली आहे। भंडारा जिल्ह्यामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून अनेकांनी नोकरी मिळवली, तर काहींनी पदोन्नती मिळवलेली होती, काहींनी बदलीमध्ये सूट मिळालेली होती आणि ही बातमी झी 24 तासनं सातत्यानं लावून धरली। आता झी 24 तासच्या बातमीची दखल घेण्यात आली आहे। दिव्यांग प्रमाणपत्रासंदर्भातली चौकशी करून अहवाल महिन्याभरात देण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत। त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी दिव्यांग प्रवर्गातील अधिकारी कर्मचारी यांना वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश काढलेले आहेत। त्यामध्ये 7 पैकी 3 कर्मचाऱ्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असल्याची माहिती समोर आली आहे। त्यामुळे झी 24 तासच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय।